आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. पण मला एक कळत नाहीये, अशी कशी घरात चोरी झाली? म्हणजे कुणी काही बघितलंय? कुणाला काही माहिती आहे का? बापरे, आम्हाला नाही हो माहिती. तुम्हाला काय वाटलं आम्ही गरीब आहोत म्हणून काय आम्ही काय चोर आहोत का? नाही ताई, आम्ही चोरी नाही केली हो. एक मिनिट ताई प्लीज, तुम्ही गैरसमज नका करून. आम्ही कुणीही तुमच्यावर आरोप नाही करत होत, पण आता मला विचाराल तर हवं ना, खूपच मौल्यवान वस्तू होती. नाही ताई, आम्ही काय बघितलं नाही काय. मला असं वाटतं की लग्नाच्या गडबडीमध्ये कुणी बाहेरच्यांनी चान्स मारलेला असावा. पण याला काय अर्थ आहे? सॉरी, पण तुम्ही सुद्धा बाहेरच्याच आहात. आणि तसं खात्री करून घ्यायला काय हरकत आहे ना? आणि आपण सगळ्यांच्याच बॅग आणि रूम चेक करणार आहोत. अगं पण साधना ताई, धनंजय त्यांच्या कुटुंबाचं सामान पण आहे. मग नाही, म्हणजे मला असं म्हणायचं होतं, चोरांनी चोरी करून त्यांच्या बॅग मध्ये ठेवला असेल मुद्दाम तर. आई अगं, तेच तर बघू ना आपण, कोणी चोरी केली ते कळेल. पण सगळ्यात आधी ह्या तिघांच्या बॅग चेक करायची. म्हणजे हेच बाहेरचे आहेत ना खर तर. मालू चल, सगळ्यांच्या बॅग चेक करूयात आपण. मॅडम, काय झालं? बाहेर हा हार सापडला. मी बाहेर फेऱ्या मारत होतो आणि मग आतमध्ये आलो तर माझ्या जागेवरती मला सापडलं. तुम्हाला आपल्या घराभोवती कोणी अनोळखी माणूस दिसला का? नाही, आज दिवसभर तो कोणीच. बरं, ठीक आहे, थँक्यू. देवाची कृपा, संकट टळलं, हार सापडला. नाही, पण बंद खोलीतून लॉक केलेल्या कपाटातून हार बाहेर आलाच कसा, हा प्रश्न तर तसाच राहतो ना. माझा तर या तिघांवरती संशय. आत्ताच्या आत्ताच खात्री करून घेऊयात आपण. एक मिनिट मामी, प्लीज ऐक माझं. सखाराम काकांनी माझा जीव वाचवलाय आणि मला नाही वाटत या दोघी जणी असं काही करतील. आणि जर तसं केलं असतं तर बिचारा इथे थांबलाच नसता. बर, मी काय म्हणते, आधी हे लग्न लागून जाऊ द्या, मग बघू की नंतर काय करायचंय ते. कसं आहे ना, उगच वातावरण दूषित होत आहे, शुभ कार्यात विघ्न नको. बर चल, खूप कामं राहिलं, आपण बाकीच्या कामांचं बघू. हा चल. काळजी वाटते ग सावी, मला हे लक्षण चांगलं नाही. धनंजय आल्यापासून घरी सगळं विचित्रच घडतंय बघ. आज काय सुंदरीच्या पदराला आग लागली, हार चोरीला गेला, तरी तो कोणत्याच संकटात मदतीला आला नाही. आत्ताही नाही, मग लग्न झाल्यावर तर विचारायलाच नको. सुंदरीला कसा काय वेळ देईल तो? त्याच सोड ग, तो तर परका आहे. पण तुझी आई सुंदरी
तिच्याकडे तरी वेळ असेल की नाही शंकाचे मला. किती वेळा येऊन तुझी चौकशी केली तिने, तू तयार झालीयेस की नाही, तू खाल्लंय प्यायलंय याकडे पण तिचं लक्ष नाही. अजून तर लग्न झालं नाही तर ही कथा आहे, पुढे काय चित्र आहे दिसतच आहे मला. नको ग बाई, आपण आपला मार्ग शोधलाय ना तोच करू. तुझ्या आईला तुझ्या खऱ्या बाबांकडे आणलं ना की सगळं छान होईल. तुला काय करायचं आठवत आहे ना? हो आजी. तो हार जेव्हा नितपूरला होता तो तिकडे गेला कसा मला काय माहित. तुला एकटीलाच लंपास करायचा होता ना हार, तो तू का माझ्या जेवर उठले? हा मी का चोरेन तो हार? तो हार बाहेर कोणी ठेवला? मी. तुला कसं माहिती हाराबद्दल? तुम्हाला काय वाटलं मी काहीही करेल आणि मला कळणार नाही? एवढं होत तर बातमी मागायची ना. या फॅमिलीचा पुळका आला कसा तुला? कप्पसा काही बोलू नका. ही फॅमिली जरी मला आपलं मानत नसेल ना तरी माझी फॅमिली. आणि दुसरी गोष्ट, जर ते शोधाशोध करत माझ्या बॅगेपर्यंत आले असते, माझं मेकअपचं सामान सगळं सापडलं असतं त्यांना, तर आता आपण सगळे ना जेलमध्ये असतो. लास्ट टाइम सांगतोय तुम्हाला, परत जर असं काही केलं ना तर मी साहेबांना सांगून टाकेन. मग साहेब आहे आणि तुम्ही. सावी कुठे गेली आता? तिला शोधून तिच्या मनावर बिंबवायला हवं त्या. अरे तुम्हाला कळत कसं नाही, किती वेळा सांगितलं असं सगळं करू नका. महादेव दाजींची आपल्यावरती नजर आहे, त्यांनी बघितलं ना तर सगळं इकडे संपेल. हे बाबा आम्हाला काय हाऊस नाही, आणि साहेबांनी जे काम सांगितलेलं ना ते तू केलं नाहीस, कधी करणार आहेस सांग. ते काय चुटकी वाजवली आणि झालं असं काम नाहीये. आणि एवढं येणार तर ठीक आहे, लावा कॉल तुमच्या साहेबाला आणि सांगा त्यांचं जे काम आहे ते आजच्या आज सुंदरीच्या संगीतात, आणि ते काम सुंदरीच्या संगीतातल्या डीजे पेक्षा जोरात वाजे. सावी सगळं नीट कळलंय ना तुला? अगदी पक्का लक्षात आहे माझ्या. संगीत मध्ये सगळ्यांचा शेवटी मी डान्स करायला जाणार, आणि त्या डान्स मध्ये तुम्ही पण येणार. मग त्या डान्स मध्ये तुम्ही आईची माफी मागणार, आणि त्यावेळी मी सगळ्यांना सांगणार की तुम्हीच माझे खरे बाबा आहे.